सावी, आता हे इयरफोन्स कोणी दिले तुला? बघू दे जरा. माझेच आहेत, खेळण्यातले. मी हे इयरफोन्स लावून ना देव बाप्पाशी बोलत असते. माझ्या मनातलं सगळं सांगते त्याला. बघू दे जरा. सावी, अगं खरे इयरफोन्स आहेत हे. कोणी दिले तुला? आता जर धैर्यांनी दामिनी मॅडम आणि नीता वहिनींचं बोलणं ऐकलं तर, त्यांना सगळं कळलं तर. देवा, आता तूच काहीतरी कर. हॅलो देवबाप्पा, ऐकतोयस ना? सावी तुझ्याशी बोलते ना रोज, मग तू ना तिला खूप सारी खेळणी दे आणि तिला कायम सुखी ठेव. हा, आमच्या सावीला कधीच रडवू नको, नेहमी हसत ठेव बर का. म्हणजे धैर्यांनी काहीच ऐकलं नाही? दामिनी मॅडम खोलीतून बाहेर गेले की काय? तू सारखी चेष्टा करतो माझी. मी नाही बोलणार तुझ्याशी. मला वाईट वाटलं. सावी बाळा, मी चेष्टा नाही केली. नाही, तू सारखं असं बोलतो. कट्टी, मी नाही बोलणार. सावी, मी खरंच चेष्टा नाही केली. सांगितलं ना, कट्टी. ठीक आहे, तू जर अशी रुसणार असशील ना तर मग मी पण रुसलोय. तुझं दरवेळेच आहे, मी थोडं काहीतरी बोललो की लगेच रुसून बसतेस. मग आता मला पण वाईट वाटलंय. पण मी खरंच कट्टी आहे तुझ्याशी. ठीक आहे, मी पण कट्टी आहे. मग तू माझी समजूत नाही काढणार? नाही. आता कशी हसलीस बरं? पण तू चिडायचं. आपण सेम बोललो. सेम पिंच. सेम पिंच. आता हे काय नवीन? मला आर्याने सांगितलं, असं सेम बोललो ना की मग सेम पिंच असतं. सेम पिंच. अच्छा, असं असतंय का? मग मी पण सेम. फ्रेंड, किती जोरात चिमटा काढलास.
तू गप थांब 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 सावी सावी थांब गप सावी सावी काय करते सावी आता आता कुठे पळशील हा सॉरी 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 फ्रेंड सॉरी. थँक्यू का असंच सांग ना फ्रेंड. हे म्हणजे घरात एवढं टेन्शन सुरू आहे पण मी तुझ्यासोबत असलो ना की माझ्या चेहऱ्यावरची स्माइल कमीच होत नाही. म्हणून थँक्यू. वेलकम. आणि जोपर्यंत मी तुझ्या सोबत आहे ना तोपर्यंत टेन्शन नॉट. मी तुला नेहमी हसवत राहीन. प्रॉमिस. धैर्य, तुम्हाला सगळं सत्य कळेल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हरवणार आणि ते माझ्यामुळे हरवणार. पण तुम्हाला सगळं खरं कळणं खूप गरजेचं आहे. काय झालं? ठीक आहे, तुला नसलं प्रॉमिस करायचं तर नको करू, पण मी तुला प्रॉमिस करतो की तुझ्या चेहऱ्यावरची स्माइल मी कधीच कमी होऊ देणार नाही. तुला कायम सुखात ठेवे. आता हा सगळा पसारा तूच उचलून ठेव बेडवर. हा, मी आलोच. आज की ताजा खबर. काय? वाच की वाच.